नमस्कार मंडळी, आपल्या आगरी किचनमध्ये तुमचे स्वागत आहे। तर आज आपण सर्वांच्याच आवडीची कोळंबी, पण आज त्याचा मस्त झटपट आणि गरमागरम कोळंबी भात बनवणार आहोत। एकदम खास पद्धतीने घरच्या घरी मस्त चविष्ट असा कोळंबी भात कसा बनवायचा तोही सोप्या पद्धतीने चला पाहूया। चॅनलला नवीन असाल तर पटकन सबस्क्राइब व बेल आयकॉनवर क्लिक करा आणि रेसिपीला सुरुवात करूया। तर इकडे मी साजूक तूप, मीठ, धणेपूड, हळद, गरम मसाला, बिर्याणी मसाला, घरचा मसाला, लसूण, हिरवी मिरची, आलं, उभा व बारीक चिरलेला कांदा, तसेच टोमॅटो, ताजी कोथिंबीर व साफ करून घेतलेली कोळंबी, आणि बासमती तांदूळ स्वच्छ धुवून पाण्यात भिजवत ठेवलेला आहे। तुम्ही साधा तांदूळ देखील वापरू शकता। सर्व साहित्याचे प्रमाण व टिप्स मी डिस्क्रिप्शनमध्ये मेन्शन केलेले आहेत। सगळ्यात आधी भिजवलेल्या तांदळात आपण पाणी घालूया। इकडे मी 1 कप तांदळाप्रमाणे 2 कप पाणी घेतलेलं आहे। थोडंसं मीठ घालूया। सर्व मिक्स करून कुकरला आपण 2 शिट्ट्या काढून घ्यायच्या। त्यानंतर मिक्सरच्या भांड्यात कोथिंबीर, चे तुकडे, लसूण, हिरवी मिरची आणि आलं घालून पेस्ट करून घ्यायची। ही बघा अशी। आता इकडे मी जाडबुडाचं टोप घेतलेलं आहे। त्यात आता आपण 2 पळी तेल घालूया। तेल गरम झालं की त्यात आपण कांदा सर्व घालूया। गॅसची फ्लेम मी मीडियम ते स्लोच ठेवलेली आहे। कांदा चांगला परतवून घ्यायचा। तांबूस रंग येईपर्यंत आपण चांगला 2 मिनिटं परतवून घेणार आहोत। कच्चा ठेवू नका। आता हिरवी पेस्ट वाटून घेतलेली घालूया। गॅसची फ्लेम मंद करायची व परतवून घेऊया। त्यात धणेपूड घालूया। त्यानंतर हळद, आगरी मसाला, तुम्ही घरचा मसाला देखील घालू शकता, बिर्याणी मसाला व गरम मसाला घालूया।
बिर्याणी मसाला देखील ऑप्शनल आहे, पण टेस्ट छान येते म्हणून मी इथे घातला आहे. आता सर्व व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. आता कोळंबी घालूयात. आणि ढवळून घ्यायचं. गॅसची फ्लेम मंदच ठेवायची. चवीनुसार मीठ घालूयात. मिठाचं प्रमाण भातात पण आपण घातले त्या हिशोबानेच घालायचं. आणि थोडंसं साजूक तूप मी इथे घातलेलं आहे. परतवून घेऊयात. हे सुद्धा ऑप्शनल आहे, पण तुपामुळे कोळंबीला छान मऊपणा व भातही रुचकर होतो. आता 5 मिनिटं असं आपण झाकण ठेवूयात, म्हणजे थोडंसं पाणी सुटेल. गॅसची फ्लेम मंदच ठेवायची. आता झाकण काढून त्यात मिक्सरच्या भांड्यात थोडंसं ग्रीन पेस्टचं थोडंसं पाणी घातलं आहे, म्हणजे कोळंबी व्यवस्थित शिजेल. मिक्स करून घेऊया. पुन्हा 10 मिनिटं आपण झाकण ठेवून कोळंबी व्यवस्थित शिजवून घेऊयात. असं मध्ये मध्ये आपण ढवळून घ्यायचं, नाहीतर तळाशी लागू शकतं. पुन्हा ताट ठेवले. मिक्स करून घ्यायचं असं. कोळंबी शिजली आहे. आणि भातही तयार आहे. तर आता थोडा थोडा करून आपण भात घालूयात. तुम्ही यातच तांदूळ व पाणी घालून सुद्धा शिजवू शकता, पण तो चिकट होतो, मोकळा होत नाही. म्हणून मी इथे सेपरेट शिजवून घेतलेला आहे भात. सर्वीकडे असं व्यवस्थित पसरून घ्यायचा.
वरून थोडंसं मी उरलेलं साजूक तूपही घालून घेते आणि हलक्या हाताने आपण सर्व मिक्स करून घेऊया। म्हणजे भातही तुटणार नाही आणि व्यवस्थित फ्लेवर सर्व मिक्स होतील। वरून बारीक चिरलेली कोथिंबीर घालूया। तर मंडळी, झटपट व गरमागरम कोळंबी भात तयार आहे। एकदा तरी बनवून नक्की ट्राय करा आणि तुम्ही कोणती रेसिपी पाहायला आवडेल हे मला कमेंट करून नक्की सांगा। तर पुन्हा भेटू अशाच मस्त रेसिपी घेऊन। धन्यवाद।